व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी दाखवतो आपल्याकडे जो हलवा चाललेला गेला आहे तो माझा हात बघा किती, हाताचा पंजा किती आहे. हा एक रेडी झाला तर बघा हाताचा पंजा आहे ना तेवढाच बघा हलवा आहे पूर्ण मोठा. आणि त्यासोबत कोलंबी आपली ह्याचाच कालवण आहे ना, हलव्याचाच कालवण, भात भाकरी आणि सोलकढी आणि सॅलेड. आणि एका टायमाला एकच तळली जाते बघा इकडे. कुठे चालला दादा तुम्ही? आता आम्ही चाललो फिश मार्केटला. आपली कशी आता जे पाहुणे आहेत 2 व्हेज 3 नॉनव्हेज आहे. 2 व्हेजचं तर त्यांना भेंडी भाजी पाहिजे आणि कांद्याची पाती भाजी पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आम्ही पण विचारतो तर हे 2 भाजी असं सांगितलं. अशी भाज्या नाही पाहिजे, मुळ्याची भाजी ना. हा मुळ्याची भाजी बरोबर बरोबर मम्मीला लक्षात आहे, काल बोललो होतो ना मी. आणि त्यासोबत 3 फिश थाली पाहिजे आहे, त्याच्यामध्ये त्यांना हलवा पाहिजे. तर आपण आता मच्छी मार्केटला जाऊया हलवा बघायला. पण आता सध्या लेट झालं, मला 12 वाजलेत कारण सकाळपासून ना खूप गडबड होती ना. चला आता काजल कस्टमर गेलेत ना. हा एक गॅसचं चेक आउट झालं, म्हणजे पार्टी जे आपले होते ना 2 रूम ते पण तुम्हाला दाखवेल कसं क्लिनिंग होते आणि काय काय अपडेट केलंय ते. आणि काजल आणि मी आणि काव्या चाललो आता फिश मार्केटला फिश आणायला. वाजले बघा किती, बरोबर 12 वाजले आता. आणि आपले जे वरचे गेस्ट आहेत ते फिरायला कुठे गेलेत काजल? पावसला गेलेत ना. आणि पावस आहे ते सांगतो ते स्वामी स्वरूपानंद जे आहेत ना त्यांचं ते ठिकाण आहे, स्वामी समर्थांचं नाही. पण शेवटी सर्व काय एकच आहे, बरोबर काजल? जाऊया का पावसला आपण? नाही आणि इथे बघा मी आपल्या बुबूंना आता बिस्किट देतो. मी बाहेर चाललोय ना काहीतरी खाऊन आणि इकडे त्यांना पाणी भरून आणलंय. इथे शोधतो किती लाव मी. बाय बाय. काव्याने बघितलं होतं, काव्य बघितलं होतं, हे बघितलं होतं येऊन इकडे. आज नाही बघितलेलं, बाहेर बघितलेलं. कसं दिसतं? छान दिसतंय ना. ते रत्नागिरी छान लिहिलं आहे ना. तसं आपण लिहूया, आपलं नाव लिहूया तसं आपल्या बंगल्याच्या बाहेर. हाती तर एकदम रिअल वाटतो ना. कधी लागली ना सुरमई बिरमई ते येऊ तुमच्याकडे येऊ. बघा पहिलं राजवडा फिश मार्केटला गेलो, तिकडे हलवे 3 नाही मिळाले ना काजल, 2च मिळाले. तर परत फिश मार्केटला आलो बघा. हे ताई सौंदाळे आहेत या, हो आहेत माझे पुढे सौंदाळे पण आहेत या. काय 100 रुपयांनी? नको नको आधी नको बोलते आता. आणि कपडे द्यायचे. पण हा मासा कोणता आहे? हा एवढा मोठा? यांच्याकडे पण आहेत असत ना, कापा केलेले आहेत ना सर्व. मोठी आहे, ट्राय करून चांगलं आहे ना खायला. कुठे दाखवा का तुम्ही? एक हातात घ्या ना, एक तुमच्या हातात घ्या. असं आहे हा मोठा आहे, हे आपल्या हॉटेलला देऊ शकतो असे आहेत ते. हे बघा इकडे हा मोठा मासा कापला, हा मोडावसा मासा ना. आता त्याला पण काप करणार. आणि आज यांच्याकडे खूप व्हरायटी आहे या फिश मार्केटमध्ये. म्हणजे हे तुम्ही दुपारी पण आलात ना तर इकडे व्हरायटी आहे. संध्याकाळपर्यंत एक वेळ जेट्टी बंद होईल पण हे बंद नाही होत. एकाचा डोळाचा राहू द्या, एकाचा राहू द्या डोळा. हां आम्हा इथला कायच नाही माहिती. हे आहे ना भावाला आरुला शनिवारची शाळेत जायचं होते. आता तुम्हाला ना आपले जे लोकमान्य तिलक आहेत ना त्यांचं जन्मस्थान दाखवूया आपण. इकडे समोरच आहे ना कुठेतरी, जरासं पुढे. काव्या तू येऊन गेली आहे ना, काव्याची सहल गेलेली तेव्हा काव्याने बघितलेलं ते लोकमान्य टिळकांचं घर. तेव्हा इकडे आलं इकडे नाही आम्ही आलेलो. लोकमान्य टिळकांचं घर इकडे बोर्ड लिहिलं, बोर्ड लिहिलं. जन्मस्थान आहे, जन्मस्थान. इथे ते बॉर्न झाले होते.
म्हणजे इथे जन्म झाला होता तुमचा. ओले काजू आता आम्ही फक्त गेस्टला देतोय, डिलिव्हरीचं बघूया, पण आपण स्टॉक ठेवलेला आहे. आणि आपले जे बिचारे डिलिव्हरी होऊ नाही शकत आहे, काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का, काचीच्या बाटल्या ठरल्या ना ते. आता ते कॅन किंवा कशा कंटेनरमध्ये जेव्हा जाईल ना, जेव्हा आपण पॅकिंग त्यांना बोलू तेव्हा करून देतील, तर मग आपण तुमच्यापर्यंत डिलिव्हरी करू. आणि अजून एक सांगायचं, पाठचे रूम चेकआउट झालेले आहे, सकाळी गेलेत आपले गेस्ट. पाठी आपले जे रूम चेकआउट झालेलं आहे आज सकाळी झाले 6 वाजता. ते कंडिशन दाखवूया तुम्हाला आता. तर हे बघा सर्व क्लीन आहे, सर्व साफ. आणि इकडे आपला रूम नंबर 1 आणि रूम नंबर 2. ओके, रूम नंबर 1 बघूया आपण इकडे. ओके, सर्व व्यवस्थित. तरी पण सकाळी मी जे आलो होतो ना, तर एकदा सर्व बॉटल्स नेले होते, तर इकडे एक बॉटल राहिली न्यायची. आणि आता इकडचं लाईट लावूया आपण. ओके, टॉवेल्स बिवेल्स सर्व इकडे आहे. आले गेस्ट आलेत, आपल्या नवीन चेक इन आहे. आमचं चेक इन आहे आता इथे. हे बघा, ह्यात काय आहे का, नाही कुठे. हे डस्टबिन, टॉवेल धुवायला. इकडे काय, हे फेकायचे सर्व. इकडे पण टॉवेल धुवायचे दोन्ही. तीन. हे बघा इथे. बाकी इकडे या रूममध्ये काय नाही ना, असं चेक करायला लागतं. सकाळी एकदा चेक केलं होतं. आणि इथे एक बॉटल राहिलेली आहे. बाकी सर्व हे सर्व काढायचं आपल्याला. ठीक आहे, चला हा रूम उघडूया आपण. आता इथे हा ग्लास आपलाच आहे ना, हां नवीन आणलेला. हे इथे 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 पण टॉवेल्स आहेत बघा, है ना. ठीक आहे, हे टॉवेल झाले. इकडे ब्लँकेट्स ते. आणि इथे काय, आता बघा फोल्डिंग बेडचे तुम्हाला फायदे. मी का फोल्डिंग बेड्स घेतले होते तर ह्याच कारणाने. बघा फोल्डिंग बेड सर्व साईडला ठेवले. इकडे पूर्ण बेडनी भरला होता ना, तर आता हे सर्व झाडू मारून सर्व लादी पुसता येईल आपल्याला. आणि इथे सुद्धा मोकळा रूम आहे. आणि त्यासोबतच आपला जो साईडचा रूम आहे, ह्याला पण गोल्डनसारखं सजवूया. हां काय, ह्याला पण एवढी डिमांड येईल ना. आणि इकडे सर्व स्पेशियस बसण्यासाठी सर्व ठेवूया. हे बघा सर्व आता धुवायला. हे बरोबर लावलं ना मी व्यवस्थित. आणि मी काय आयडिया केली तुम्हाला ते पण सांगतो. आपल्या ह्याच्यामध्ये जो मटेरियल उरतो ना, त्याच्यामध्येच मी हे बनवून घेतलं. फक्त मिररची जी एक्स्ट्रा प्राईस आहे तेवढी दिली, नाहीतर हे सेपरेट बनवायला डबल खर्च झाला असतं मला मिररचं. तर ह्याच्यात मटेरियलमध्ये हे मागवलं मी. आणि हे उघडं का ठेवलं, जरा न्यू आहे म्हणून वाज, त्याचा जो स्टोरेजचा वाज असतो ना तो जायला. उषा बघा 4-5चा. आणि ब्लँकेट्स पण आता धुवायचे सर्व. सेम मॅट्रेस यूज केला जो वरच्या रूम मध्ये आहे, आणि तेच खालच्या आपण रूम मध्ये आहे. आता हे काढायचं आपल्याला. आणि ह्या सर्वांना तुम्ही सजेशन दिलं होतं ते आम्ही फॉलो करणार आहे. प्रत्येक गादीला आम्ही एक कवर शिवणार आहे, त्याच्यावरती मग बेडशीट्स आणि सर्व येणार आहे. गौरी काव्याच्या घरातली तोंडली दाखव, झाडातली बघ. आणि तू झाड बघ सुकलेलं आहे बघ पूर्ण, तरी त्याला आली बघ एकच. आणि हे बघा काव्याची मांजर, तिचं नाव काय, मनी. काय नाव आहे तिचं, व्याव मनी. मग मनीच बोलतेस ना. तू काय करतो आता टेबल. आता हे टेबल आहेत ना, हे टेबल आता आपले खालचे तर गेस्ट गेले ना, ह्याची असली शो वरती येते. बरोबर. आता इकडे पण अडचण होणार. आणि खालती आता चेक इन नाही आपलं ना, खालती आपले गेस्ट नाही आहेत, तर आता सर्व आम्ही वरती नेतोय प्रॉपरली पूर्ण. एवढे खाली खुर्च्या आणले होते ना, सर्व आता वरती, तेवढे आता वरती नेणार. इथे बघा हे, आणि समोर तिकडे बघा ताईच्या इकडे खाली आलेत तर खाली आणायचं. नाही आता काय होणार माहिती का मम्मी, खाली वरती जर दोन्ही गॅस असतील ना, तर हे जे माझ्या हातात येतात ते अजून 2 लागतील. अजून 2 लागतील, अजून 10 लागतील टेबल. हो. इथे बघा आपला टेरेस पण अशा प्रकारे सर्व साफ होतो. आता आपले गेस्ट
3 दिवस चेक इन आहे ना, तर आपल्या दुसऱ्या दिवशी तरी आपण त्यांना साफ करून असं दिलं पाहिजे. प्रॉपर झाडू मारून रूम साफ करून आणि लादी बिदी पुसून. आणि असं नाही की मी माझ्या बोलण्यावरून करतो आहे. त्यांना पहिला कॉल केलं, विचारलं का रूम क्लीन करून देऊ का, ते हा म्हणाले, मगच आम्ही क्लीन करतो. आता तुम्हाला इकडे दाखवतो. आपण रूम क्लिनिंग तर करतो, तर त्यासोबत आपल्याला नजर सर्वीकडे असलं पाहिजे. आता इकडे दिसते ही गुड नाईटची बॉटल, ही पूर्ण खाली झालेली आहे. ह्या रूमची तर पूर्ण खाली झाली आहे. आता आपण प्रत्येक एका रूममध्ये गोल्डनमध्ये एक दिलं आहे आणि सिल्वरमध्ये एक दिलं आहे, बरोबर. तर आता आपण सिल्वरमध्ये चेक करूया की ते आहे की नाही. तर सिल्वरमध्ये ओके, सिल्वरमध्ये अजून 4-5 दिवस चालेल. 4-5 दिवस का 10 दिवस चालेल. तर ही आपण बॉटल आता त्यांना भरून देऊया, जी आपली गोल्डन रूममधली आहे. हे संपली का, कारण गोल्डन रूम सर्वात जास्त बुक होतो. आणि आपल्या सर्व व्ह्युअर्सला आणि फ्युचर गेस्टला मला सर्वांना हेच दाखवायचं आहे की क्लिनलीनेस मला एवढी आवडते ना, की ह्याचा फायदा आपल्या सर्वांनाच होणार आहे. आपले झाडू पण मारून झाला आहे, लादी पण पुसून झाली आहे, सर्व आतून पण. बेडशीटवर जर आम्ही कपड्यांना आणि बाकीच्या गोष्टींना आणि कुठे काय ठेवलं त्यांना हात नाही लावत, जे जसं आहे तसंच ठेवतो. फक्त जर का बेडशीटमध्ये काय नसेल तर बेडशीट सरळ करून देतो. आणि त्यासोबत बघा एकदम चकाचक ही अरेंजमेंट बघा, पहिली अशी दिलेली होती, आता त्यांनी अरेंजमेंट अशी करून दिलेली आहे. बाकी सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि आता आपण हे गुड नाईटचे रिफिल पण लावून देऊया. आणि त्यासोबत एवढंच नाही तर शू रॅकसुद्धा साफ केलं जातं. आणि हे बघा पायऱ्यासुद्धा बघा पाण्याने धुतलेले आहेत प्रॉपरली. आणि आपलं जे खालचं आहे ना पूर्ण झाडू मारला जातं बघा, खाली झाडू मारायचं काम चालू आहे. तर क्लिनिंग बोललं की पूर्ण क्लिनिंग असली पाहिजे, तरच आपल्या सर्वांना पूर्ण साफ वाटेल. जसे डस्टबिन बॅग्स पूर्ण खाली करून नवीन डस्टबिन बॅग घातलेले आहेत आतमध्ये सर्व पूर्ण डस्टबिनमध्ये. आणि वरती आपल्याकडे टोटल 4 डस्टबिन आहेत. इथे एक आहे, ह्या रूममध्ये एक आहे, पाठच्या किचनमध्ये एक आहे आणि ह्या पॅसेजच्या एंडिंगला एक आहे. आता वरती आहे आणि टायमिंगवर टाकी आम्ही कसं सर्व टाकीसुद्धा फुल करून ठेवतो. ह्याचं कसं आपल्याला माहिती पडतं, इथे बघा टाकी आता ओव्हरफ्लो झाली. पाणी दिसतं इथे बाहेर, पाणी दिसलं का माहीत नाही पण आवाज येतो ना तुम्हाला. तर टाकी आपली ओव्हरफ्लो झाली की याचं पाणी येतो, म्हणजे आपलं सोयीस्कर पूर्ण पाणी पण आपलं व्यवस्थित भरून ठेवला पाहिजे. आणि त्यासोबतच आपले जे टेबल आहे जिकडे आपण जेवतो ते पण आपण प्रॉपरली पूर्ण पाण्याने एकदम व्यवस्थित सर्व पुसून घ्यायचे. हे बघा असे हे सर्व आता मी पुसून घेतो, म्हणजे हे पुसलं की आपलं सर्व क्लिअर झालं. इथे बघा आपले गेस्ट आले ना, आणि हा डब्बा लगेच हा कोणत्याही तुम्हाला कोणत्याही स्टेटमध्ये कुठून काय पण दिसला तर तुम्ही समजू शकता कुठचा डब्बा आहे, कुठून आला असेल. हां, तर गणपतीमध्ये प्रसादाला आपण सर्वांनी शेअरिंग करूया. ह्या 2 लाडू असतात नेहमी, आमची काजल सर्व दोन्ही खाऊन टाकते. त्यापेक्षा आपण पहिले खाऊन घेऊया, डिस्ट्रीब्यूट करू. काय तर उद्यापर्यंत काजल खाऊन घेऊया. हो हे घ्या, कुठे करायचे. सोलकडी बनते ना इकडे, सोलकडी इकडे बनते आणि इकडे भेंडीची भाजी. ओके. आणि बाकी आता हे सर्व बेस्ट प्रिपरेशन होते ना आपली. आता इथे काय प्रोसेस चालू आहे. पापड बघा वेज थालीमध्ये पापड आणि आणि कोणती भेंडीची भाजी, इकडे भाकरी. इथे बघा आजची वेज थाली आहे. आमरस, भेंडीची भाजी, त्यांना 2 भाजी हवेत भेंडीचे म्हणून 2 बाउल केले. आणि इथे भजी, आपली कांदा भजी, सॅलड आहे, लोणचं आहे, आपलं पापड, राईस आणि ज्वारीची भाजी आहे ना आपली, ज्वारीची भाकरी आहे आणि वरण तिखट डाळ केली आहे आपली इकडे, आणि पाल्याची भाजी. तर असं आमचं आज दिसतंय वेज थाली. इथे सर्वांनी खेकडा भजी खायला आपल्याकडे. 4 हलवे मला 700 रुपयाला पडले ताई, म्हणजे एक हलवा मला 180 पर्यंत पडला. 180ला फक्त पापलेट पडला. तर मला सांगा 350ला ही थाली नाही पडणार. म्हणून मी आता रेट असाच तुम्हाला सांगितलं आहे. जेव्हा पण कोण इन्क्वायरी करतात ना काजल, फिश अकॉर्डिंग टू अवेलेबिलिटी, म्हणजे ही थाली ही 450-500 पर्यंत जाणार. मग मी काय आणि इकडे बघा एका तव्यामध्ये एकच बसतं, बरोबर नाही बसत ना, मग परतायला जमणार ना. म्हणून ही फक्त एक मासा कितीला बोलला तुम्ही हलवाचा एक पीस? 180ला. काय नाही मला पडला. हॉटेलमध्ये कितीला? हॉटेलमध्ये ही चांगली 400-500 पर्यंत एक फक्त हलवात ना. तर ते सांगतोय इकडे 450 नाही तर 500 रुपयाला डिपेंड किती रेट वरती खाली होतोय. पण 450च्या खाली ही थाली नाही मिळणार, बरोबर ना मम्मी? नाही तर 800-850 माझे पैसे गेले. बाकी तेल लागतंय, भाकरी, सोलकढी. 450 मध्ये फुल थाली भेटते. फुल भेटते. त्या फक्त एक मासा आहे ना, एक मासा प्लस रस्सा. एक्स्ट्रा मध्ये काय काय पाहिजे?
पापड मस्त खा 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 खावा मी पापड बनवते परत नंतर मी खाते. एक्स्ट्रामध्ये 2 पापड चालले ना. ओके ओके. आणि भाकऱ्या किती घेतल्या एक्स्ट्रामध्ये? 1 ना. तर इकडे बघा आपला हलवा गेला थालीमध्ये. वा वा वा, पूर्ण अर्धी थाली तर त्यांनीच कव्हर केली. हे बघा माझा हात बघा आणि हलवा बघा, बरोबर ना ताई? एका हाता एवढा आहे, म्हणजे मीडियम पेक्षा जरा मोठा, ह्याच्यापेक्षा पण मोठा असतो, एवढा असतो, तोंडा एवढा असतो तो. एकच आपल्याला किती बोललेली ती काजल? 600 रुपीज ना. तर एक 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 थाली जाऊ दे पहिली वरती. आता ह्याच्यात भात जाणार आहे आणि भाकरी आणि कोलंबी सुद्धा दिलेली आहे बघा. कोलंबीचा फक्त आपण तिकडे बघा आपली दुसरी थाली. परत बघा हाता एवढा आपला हलवा. आता भाकरी ठेवायलाही आपण जरा इकडे करूया. इकडे भाकरी ठेव. ही पण रेडी झाली ना आपली प्लेट. 3 थाली तिकडे ठेवली आणि त्यांना मी हे सजेशन देतो वरती की सुरुवात करा, कारण एकामध्ये एकच बसते. सुरुवात करा खायला बोलून. तिथे भाकरी किती होईल. तर आता इकडे थर्ड आणि फायनल आपली हलवा थाली. ह्याला आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ना व्यवस्थित. तर मॅरिनेशन मध्ये काय काय टाकलं होतं आपण? हां, आता मी तुम्हाला सांगतो ह्याच्यात काही सिक्रेट इन्ग्रेडियंट नाही आहे. हां, म्हणजे आपण जे जनरली टाकतो तेच ना. असं काय वेगळं टाकलं का एकदम चविष्ट व्हायला. पण चांगली का बनते की लक्षपूर्वक बनवतोय आणि सर्व मिळून बनवतात. हाच रिझन आहे की आता अजून टेस्टी बनते, बरोबर ना. आणि त्याला वेळ द्यायला लागते प्रॉपरली. एक एक बघा किती टाइम. म्हणजे एक पर्सन आपलं एका तिकडेच आहे, दुसरा पर्सन आपल्याला वाढायलाच आहे, तिसरा पर्सन म्हणजे हे दोघं एक भाकरी थापतात, एक भाकरी पलटी करते. तर एक थाली बनायला इकडे 4-5 आणि मी वरती सर्व करायला तर 5 माणसं लागतात एक थाली पूर्ण रेडी व्हायला, बरोबर ना. तर इकडे बघा आपली थर्ड अँड फायनल थाली. बापरे, एका साईड हलवा बँड झाला. आम्हाला पण दाखवा. हे बघा थाली आम्हाला पण दाखवा. थाली दाखवा का तुम्हाला दाखवा? थाली दाखवा थाली. तर इथे बघा आपलं स्टॉक आलेलं आहे. आमरसचं न्यू स्टॉक, न्यू बॉटल्स, न्यू भरलेले स्टॉक दिसते. हो पटकन. आता ह्याच्यामध्ये मला वाटतं काहीतरी 25 टोटल. आता 100 मागवलेत आणि एकदा डिलिव्हरी घ्यायला जाऊ ना मग टोटल काय ते 200-300 मागू मग तुम्हाला सर्वांना पुरेल. तर आजचा ब्लॉग पण आम्ही इकडे संपवतो. आता इकडे बघा कारची चावी घेतली आहे आणि आपल्या दोन्ही ताईंना मी आता सोडून आलो. आणि काजल पण येते ना. मी रोजच येते जंगलमध्ये. जंगलमध्ये. रेडी.